किचन कलाकारमध्ये आज आपण एक धाबा स्टाईल रेसिपी बघणार आहोत. धाब्यावरचं जेवण हे माझं फार फेवरेट आहे आणि त्यातल्या त्यात मला धाब्यावरती दोन प्रकार आवडतात. एक म्हणजे बटर चिकन आणि एक दो प्याजा. तर त्यातला पनीर दो प्याजा हा प्रकार जो आहे तो आज आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण त्याची बेस ग्रेव्ही जी आहे तिकडून सुरुवात करूया. तर आधी आपण तेल तापत ठेवलं आहे. त्यानंतर आपण त्यात खडे मसाले घालणार आहोत. खडे मसाल्यांमध्ये मी जिरं, बडीशेप, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी घेतली आहे आणि एक छोटीशी वेलची. चांगला आपण तेलावरती परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा घालूया त्यामध्ये आणि कांदा पण चांगला तेलावर परतून घ्यायचा. कांदा चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला शिजला की मग आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. सगळ्यात आधी थोडीशी हळद, त्यानंतर कलरसाठी काश्मीरी चिली पावडर. काश्मीरी चिली पावडर आपण 2 चमचे घेतो आहे आणि धणा जिरा पावडर. आणि मसाले चांगले तेलावर परतून घेऊया आणि कांद्याबरोबर चांगलं शिजवून घेऊया. त्यामध्ये आपण भोपळी मिरची घालतो आहे. भोपळी मिरचीने छान असा एक फ्लेवर येतो ग्रेव्हीला. बारीक चिरून घेतली आहे भोपळी मिरची आणि थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण त्याला चांगलं परतवून घेऊया आणि तेलावर शिजवून घेऊया झाकण ठेवून. साधारण 2 ते 3 मिनिटांनी तेल सुटलं की मग आपण त्याला पुन्हा एकदा चेक करून घेऊया शिजलं आहे की नाही ते. आणि मसाले चांगले शिजले की मग त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो घालायच्या आधी मसाले चांगले शिजवून घ्यायचे कांद्याबरोबर. तर टोमॅटो घातल्यावर परत एकदा त्याला स्टर करून घ्यायचं. थोडीशी साखर, त्याच्यामुळे थोडासा टोमॅटोचा आंबटपणा कमी होतो. चांगलं ढवळून त्याला पुन्हा थोडा वेळ शिजवून घेऊया. चांगलं तेल सुटलं पाहिजे त्याला. मध्ये मध्ये चेक करत राहूया टोमॅटो शिजले की नाही ते. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि पुन्हा 2 ते 3 मिनटं चांगलं सॉफ्ट करून घ्यायचं टोमॅटो शिजवून. हे बघा आता चांगले टोमॅटो शिजलेले आहेत, सॉफ्ट झाले आहेत एकदम. तर आता आपण याला थोडा वेळ थंड करत ठेवायचं आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचं. सगळी चांगली ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. हे थंड झालं आहे. आता आपण त्याला मिक्सरमध्ये वाटून त्याची ग्रेव्ही बनवून घेऊया. ही वाटून आपण चांगली तरी प्युरे बनवली आहे, ग्रेव्ही बनवली आहे. आता आपण पुन्हा तेल घेतलं, त्याच्यामध्ये डाइस्ड कांदा घातला. याच्यामध्ये 2 प्रकारचे कांदे जातात. आधी आपण बारीक चिरलेला घातला आणि आता डाइस्ड कांदा, आणि याचं नावच दो प्याजा आहे. कांदा चांगला आपण तेलावर परतवून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट पुन्हा चांगला परतवून घेऊया, म्हणजे आलं लसूणची पेस्ट थोडीशी तेलावर परतवून शिजवून घेता येईल. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक 200 ग्रॅम पनीर घेतलं तुकडे करून. पनीर घालून त्याला थोडंसं टॉस करून घ्यायचं आहे कांद्याबरोबरच तेलावर. हलक्या हाताने परतवायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण जी ग्रेव्ही बनवली ती ग्रेव्ही मिक्स करायची. पुन्हा थोडंसं चवीनुसार मीठ, आणि मीठ घातल्यानंतर त्याला परत एकदा हलक्या हाताने थोडं स्टर करून घ्यायचं. चांगली ग्रेव्ही मिक्स करून घ्यायची पनीरमध्ये.
पनीर ढवळताना एकदम हलक्या हाताने ढवळायचं, नाही तर ते तुटू शकतं. ती काळजी घ्यायला लागेल. वरून त्याला थोडीशी कोथिंबीरचा एक वेगळा फ्लेवर असतो. आणि कोथिंबीर बरोबर त्याला एक 2 मिनटं शिजवून घ्यायचं झाकण ठेवून. आणि आपला पनीर दो प्याजा रेडी आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की बनवून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.